अस्सलाम वालेकुम हसन भाई तांबे। ओ हो वालेकुम अस्सलाम सादिक भाई परदेशी कोकणी भाई, काय खबर आहे? खैरियत आहे? अल्हम्दुलिल्लाह, तुमची सांगा, तुमची खैरियत आहे? अल्हम्दुलिल्लाह। सादिक भाई तुम्हाला बघून मला बेस वाटला, पण तुमची एक बात आहे ना, माझ्या काळजाला लागले। काळजाला लागले? खची बात हो? ओ सादिक भाई, तुम्हाला जेव्हा ओमानला यायचं होता, दिवसातनं 3दा कॉल करत होत्या, अर्जंट विजा द्या, अर्जंट विजा द्या। तुम्हाला 1 तासात विजा काढून दिली, तिकीट दिला। सही आहे। आज तुम्ही ओमानला यायला 4 दिवस झाले आणि आज आम्हाला टोन दाखवा येतो। अरे यार, आता यांना काय सांगू की ज्या प्रोग्रामला आलो तू त्या प्रोग्रामचा लफडा झाला। चल काहीतरी दुसराच फेकताय। अहो काय सांगू तुला हसन भाई, किस्मतचा टाला खुलला, आपल्या किस्मतचा टाला। काय बोलता हो काय? ऐसा काम झालं ना, आता करोडपती, आता पैशात बाती नुसत्या। वा, ऐशी काय सादिक भाई तुमची किस्मत खुलली हो? किस्मत आमच्या अम्मीची 15 एकर जागा निघली ओमानला, तीच नावावर करायला आलो तू। काय बात आहे, मुबारक मुबारक सादिक भाई, काय मजाच झाली तुमची। हो मग काय, मला काय फेकते याला तर नाही, ह्याच्याच भाषेतून जबाब देता। ओ सादिक भाई, ती जमीन लागली तुमची 15 एकर, ती बेगून नावावर करून घ्या। का हो? ती दुबईची आपली बुर्ज खलिफाची जमीन नाही, ती आमच्या पप्पाच्या नावावर होती। काय बोलताव काय? मग नाव नाही केलं नावावर कसं करणार? का? फुल काय त्यात गेली? बनवा बनवा, इंडिया तिकीट बनवा। अरे यार, या हसन भाई पण फेकण्यात माझा बापूसच निघले।